नमस्कार. मयुरी स्पेसमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत. महाशिवरात्री जवळ येते आणि त्यानिमित्ताने आपण उपवासाचा एक मस्त असा चटपटीत पदार्थ बघणार आहोत. त्याच्यासाठी इथे मी छोट्या आकाराचे 5-6 बटाटे उकडून घेतलेले आहेत. साबुदाण्याचं पीठ, इथे मी 1 मिरची खिसून घेतलेली आहे, चवीनुसार मीठ. आता सारणासाठी इथं ओलं खोबरं घेतलेलं आहे, हिरवी मिरची, बेदाणे, काजू आणि साखर. चला तर मग रेसिपीला आपण सुरुवात करूया. सगळ्यात आधी हे उकडून घेतलेले बटाटे जे आहेत ते आपल्याला किसून घ्यायचे आहेत. बटाटे हाताने कुस्करून घेतले तरीही चालेल, फक्त बटाट्याच्या गाठी कुठेही राहता कामा नये. मी हे बटाटे सगळे किसणीने किसून घेतलेले आहेत. आता याच्यामध्ये आपण बाकीचे साहित्य टाकून घेऊया. इथं मी 1 मिरची किसून घेतलेली आहे, ती टाकून घ्यायची आहे. तुम्ही तुमच्या चवीनुसार मिरचीचे प्रमाण कमी जास्त करू शकता. नंतर याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. थोडीशी चवीनुसार साखर टाकून घ्यायची आणि सगळ्यात शेवटी इथे मी साबुदाण्याचं पीठ घेतलेलं आहे, ते टाकून घ्यायचं आहे. इथे मी 3 चमचे साबुदाण्याचं पीठ टाकून घेते. आपल्याला या बटाट्याचा एक गोळा करून घ्यायचा आहे, त्यामुळे तुम्ही तुमच्या अंदाजानुसार साबुदाण्याचं पीठ टाकून घ्या. आता हे सगळे पदार्थ या बटाट्यामध्ये चांगले मिक्स करून घेऊयात. पद्धतीने आपण सगळे पदार्थ बटाट्यामध्ये मिक्स करून त्याचा एक गोळा करून घेतलेला आहे. तुमच्याकडे जर साबुदाण्याचं पीठ नसेल तर थोडासा साबुदाणा मिक्सरच्या भांड्यात घेऊन फिरवून त्याचे पीठ तयार करू शकता. तोपर्यंत आपल्याला याच्यासाठी जे सारण तयार करायचं आहे ते करून घेऊया. इथं मी एक बाउल घेतलेला आहे, त्याच्यामध्ये आपण किसलेले ओलं खोबरे आहे ते टाकून घ्यायचे आहे. आता आपण हिरवी मिरची टाकून घेऊ. नंतर चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. चवीनुसार साखर टाकून घेऊयात. बारीक केलेले काजूचे तुकडे टाकून घेऊयात. आता हे सगळे पदार्थ व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचे आहेत. या पद्धतीने कचोरीसाठी लागणारे सारण तयार आहे. आता हाताला थोडीशी तूप लावून घ्यायचे आहे आणि या तयार बटाट्याच्या गोळ्यातील एक छोटासा गोळा आपण काढून घेणार आहोत. आता ह्या तयार गोळ्याची आपण एक वाटी तयार करून घ्यायची आहे. वाटी तयार झाल्यानंतर तयार सारण या वाटीमध्ये भरून घ्यायचे आहे. खोबऱ्याचे सारण बऱ्यापैकी या बटाट्याच्या वाटीमध्ये भरून घ्या आणि वरून थोडीशी 2-3 बेदाणे टाकून घ्यायचे आहेत. सारण बटाट्यामध्ये भरून झाल्यानंतर आपण हा गोळा मिटवून घ्यायचा आहे. व्यवस्थित आपण हा बटाट्याचा गोळा मिटवून घेणार आहोत, जेणेकरून आतील सारण तळताना कुठेही बाहेर येऊ नये. आता याला थोडासा कचोरीचा आकार देऊन घेऊयात. अशा पद्धतीने ही उपवासाची कचोरी तयार आहे. याच प्रकारे मी बाकीच्याही कचोऱ्या तयार करून घेते. याच पद्धतीने मी या सगळ्या कचोऱ्या तयार करून घेतलेल्या आहेत. आता या आपण तळून घ्यायच्या आहेत. तळण्यासाठी इथे मी तेल गरम करून घेतलेले आहे. आता या कचोऱ्या आपल्याला दोन्ही बाजूनी चांगला सोनेरी कलर येईपर्यंत तळून घ्यायच्या आहेत. बटाट्यामध्ये सारण भरल्यानंतर कचोरी व्यवस्थितपणे बंद करून घ्या, म्हणजे सारण तेलामध्ये कुठेही बाहेर येणार नाही. आता तुम्ही बघू शकता या कचोरीला छान सोनेरी कलर आलेला आहे. मी या तेलातून काढून घेते. अशा प्रकारे उपवासाला 30 साबुदाण्याची खिचडी आणि साबुदाण्याचे वडे खाण्यापेक्षा असे उपवासाची कचोरी नक्की करून बघा. मस्त कुरकुरीत अशी उपवासाची कचोरी तुम्हाला नक्कीच आवडेल. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा.